बोंधू खरातचा आणखी एक कारनामा समोर आलाय. खरातकडून पुरोहितांचीही फसवणूक करण्यात आली आहे. खरात पुरोहितांना दक्षिणा देत नसल्याचं उघड झालंय. खरात पूजा विधींची दक्षिणा देत नसल्याचं समोर आलंय. बोंधू बाबा अशोक खरातनं सर्वसामान्य नागरिकांपासून ते मोठमोठे अधिकारी राजकारणी नेत्यांपर्यंत सर्वांचीच फसवणूक केली आहे. तो वेदशास्त्रात पारंगत नसल्यानं पुरोहितांना गृहशांती, वास्तुशांती अशा विविध पूजा विधींसाठी बोलावून घेत असे. मात्र त्यांची दक्षिणा सुद्धा देत नसल्याचं समोर आलेलं आहे. या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी त्यांनी आपल्याला दक्षिणा दिलेल्या नाही आहे, बुडवलेल्या आहे. आणि मी एकटा नसायचो तर 2-3 गुरुजी लोक देखील बरोबर असायचे. तर या ठिकाणी फक्त बळजबरी आपण पूजा केल्यासारखा प्रकार करायचा आणि आपला पूजा झाली की निघून यायचं. अशा पद्धतीने 2-4 वेळेस आपण त्या ठिकाणी पूजा केल्यानंतर कुठल्याही प्रकारचा त्यांचा आणि माझा संपर्क आलेला नाही आहे. तुम्ही मागितले नाही परत दक्षिणा की माझी बाकी आहे तुम्ही दिलेली नाही वगैरे? नाही, अजून मागितली नाही, त्यांची माझी भेटही नाही. आणि आता एवढं आलं तर अजिबात दक्षिणेची पण इच्छा राहिलेली नाही आहे.